हाय फ्रेंड्स, तुम बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत महाशिवरात्री स्पेशल साबुदाणा वडा म्हणजेच मेदू वडा, साबुदाण्याची वडे आणि साबुदाण्याची भजी बघणार आहोत। तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा। नक्की घरी ट्राय करून बघा। ज्यांना बटाटा खायचा नाही आहे त्यांच्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे, ट्राय करायला विसरू नका। आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा। चला तर मग सुरू करूया अतिशय साध्या सोप्या पद्धतीने वडा, भजी आणि मेदू वडा। तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे साबुदाणा। आता आपण हा थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। जर तुमच्याकडे साबुदाणा पीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता। तर हे आपण बाजूला ठेवूया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत भाजून घेतलेले शेंगदाणे। तर साधारणतः 3 चमचे इथे मी शेंगदाणे घेतले आहे आणि ते थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे अशा पद्धतीने। तुम्ही साल सुद्धा काढून घेऊ शकता। तर शेंगदाणे सुद्धा आपण बाजूला ठेवूया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे आपण त्यामध्ये टाकायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर। यामधलं जर तुम्ही कुठलाही साहित्य वापरत नसाल तर अवॉइड केलं तरी चालेल। तर हे आपण वाटून घेऊया अशा पद्धतीने आणि आपलं वाटण हे छान रेडी होईल। इथे मी घेतला आहे भिजवून घेतलेला साबुदाणा। 1 वाटी साबुदाणा होता आणि तो रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता अशा पद्धतीने। तुम्ही बघू शकता मस्त तो भिजला गेला आहे, छान दाबतो आहे, छान मऊसूत तो झाला आहे आणि अशाच पद्धतीचा आपल्याला हवा आहे। तर 1 वाटी इथे आपण साबुदाणा घेतला होता आणि भिजवून तो 2 वाट्या झाल्या आहे। तर हा आपण बाजूला ठेवूया। इथे मी घेतला आहे लाल भोपळा। अशा पद्धतीचा लाल भोपळा घ्यायचा आणि तो आपण स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून टाकायच्या आणि हा आपण किसून घेणार आहोत। जर तुम्हाला बटाटा खायचा नसेल तर खूप छान पर्याय आहे आणि याची चव ही साबुदाणा वड्यामध्ये खूप छान येते। तर हा आपण किसून घेऊया। बऱ्याचदा आपल्याला बटाटा खायचा नसतो, त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे आणि लाल भोपळा हा पौष्टिक सुद्धा असतो। तर अशा पद्धतीने हा आपण किसून घेतला आहे आणि तो साधारणतः 1 वाटीभर झाला आहे। तर यामध्ये आपण एक साहित्य ॲड करूया। तर त्यामध्ये आपण टाकूया आपण बनवून घेतलेलं वाटण। यामध्ये तुम्ही लाल मिरची सुद्धा वापरू शकता। त्यानंतर भिजवून घेतलेला जो साबुदाणा होता तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत। शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर साबुदाण्याचं जाडसर पीठ। तर थोडंसं आपण बाजूला ठेवूया आणि लागलं तरच त्यामध्ये टाकायचं आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत। हाताच्या साहाय्याने आता आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे। पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, जर लागलं तरच पाण्याचा वापर करायचा आहे। तर हे असं मिक्स करत राहायचं आहे, कारण लाल भोपळ्यामध्ये बरंचसं पाणी असतं, त्यामुळे पाण्याची गरज भासत नाही। अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्या। छान ते एकजीव झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या तेलामध्ये साबुदाणा हा सुटणार नाही। हाताने छान दाबून दाबून अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता छान ते मिक्स होत आहे आणि आपण आता मेदू वडा तयार करून घेऊया। आणि त्याला मधोमध अशा पद्धतीने होल करायचा आहे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने गोल गोल वडे सुद्धा करू शकता किंवा भजी सुद्धा बनवू शकता। तर सुरुवातीला आपण मेदू वडा हा तळून घ्यायचा आहे। त्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मेदू वडे आपण सोडून घेऊया। हे तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात। तर मोठ्या गॅसवरच आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहे। 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एका बाजूने कलर छान आला आहे। आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ते खमंग असे तळून घेऊया। जर तुम्हाला हे तळायचे नसेल तर तुम्ही आप्पे पात्रामध्ये सुद्धा हे भाजून घेऊ शकता। तर मस्त असे क्रिस्पी आपले उपवासाचे मेदू वडे तयार झाले आहेत, ते आपण काढून घेऊया। आणि त्यानंतर छोटे छोटे आपण इथे वडे तयार करून घेतले आहेत, ते सुद्धा आपण तेलामध्ये खमंग असे तळून घ्यायचे आहेत।
3 ते 4 मिनिटे हे छान तळू द्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे मस्त असे रेडी झाले आहेत. आमच्या किचनमध्ये खिडकीमधून खूप सूर्यप्रकाश येतो म्हणून तुम्हाला कलर छानसा दिसत नाही आहे, पण खूप छान कलर आला आहे आणि चवीला तर भन्नाटच लागतात. तुम्ही बघू शकता मस्त असे हे झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने आपण भजीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण कांद्याची भजी बनवतो त्याच पद्धतीने हे सोडवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला वाटलं की साबुदाणा यामध्ये सुट्टा आहे तर थोडंसं पाणी टाका. किंचित 1 चमच्याभर पाणी टाकायचं, व्यवस्थित ते मळून घ्यायचं आणि मगच भजी तयार करून घ्यायची. ही सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटे मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली भजी रेडी झाली आहेत. या महाशिवरात्रीला नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.